हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू रश्मीज किचन। आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडा, जो सर्वांना आवडतो, उपवासाचा साबुदाणा वडा। त्यासाठी लागणारे साहित्य आपण घेतलेलं आहे। हा साबुदाणा आहे, 2 कप भिजत टाकला होता मी 2 ते 3 तासासाठी। तर हा कसा टाकला मी तुम्हाला सांगते। 2 कप साबुदाणा घेतला आहे मी, या कपाने 2 कप साबुदाणा घेतला, त्याला व्यवस्थित वॉश करून घेतला आधी। त्यानंतर याच कपाने 1 कप मी पाणी टाकलं आहे त्याला, आणि आता हे 2 ते 3 तास मुरत टाकला। साबुदाणा छान असा मुरल्यानंतर बघा तुम्ही, बिलकुल पाणी नको आपल्याला। त्यानंतर आपण बटाटे घेतले आहे उकडून, 2 बटाटे घेतलेले आहे उकडून। त्यानंतर 1 कप मी भाजून घेतलेले शेंगदाणे क्रश करून घेतले, 1 कप शेंगदाणे आहेत हे। त्यानंतर आपण 1 टीस्पून साखर घेतलेली आहे बारीक। त्यानंतर 1 टीस्पून आपण काळी मिरी पूड घेतलेली आहे, 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, 3 ते 4 हिरवी मिरच्या लागतील आपल्याला। त्यानंतर काळं मीठ आहे 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून आपण लाल तिखट घेतलेलं आहे, आणि तेल घेतलेलं आहे तळायला। तर आपण सुरुवात करूया। सर्वात आधी आपण साबुदाणा एका प्लेटमध्ये घेतलेला आहे, ते आपण साबुदाण्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घातलं आहे। आता हे त्यानंतर बटाटे कुस्करून घ्या। आता हे व्यवस्थित बटाटे कुस्करून घ्या, त्यामध्ये व्यवस्थित बारीक करा, आणि हे मिश्रण एकजीव करून घ्या। बघा, आता त्यामध्ये आपण मीठ घालूया। मीठ घातल्यानंतर आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकूया। त्यानंतर काळं मीठ, जिरं, त्यानंतर आपण लाल तिखट टाकूया। त्यानंतर आपण हे काळी मिरी पूड टाकलेली आहे, आणि ही साखर। आता हे जे मिश्रण आहे परत आपण एकजीव करून घेऊ। आता मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे तळायला। तर मी आधी तुम्हाला वडे व्यवस्थित करून दाखवते कसे करायचे। आपल्याला वडे जास्त पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको, म्हणजे शिजायला हवा आणि क्रिस्पी पण व्हायला हवं। म्हणजे मीडियम साईजचे आणि थोडे जाडसर करायचे, एकदम जाडे पण नाही करायचे। तुम्ही बघू शकता मी कसे केले आहे ते। व्यवस्थित हातावर प्रेस करून थोडं प्रेस करायचं। आता आपण हे वडे असे रेडी करून घेतो आहे तळायला। मी 5 ते 6 रेडी करून घेतलेले आहेत। आता आपण हे तेल गरम केल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्या। लक्षात ठेवा की तेल नेहमी चांगलं तापायला हवं, त्यानंतरच आपण वडे टाकायचे। कारण नाहीतर आपण थंड तेलामध्ये तर वडे टाकले तर ते लगेच पसरायला सुरुवात होतात आणि फुटून जातात। त्यामुळे तेल गरम झाल्यानंतरच वडे टाकायचे। आता हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत बघा। दोन्हीकडून व्यवस्थित शिजवून घ्या। बघा किती छान वडे झालेले आहे। आता आपण सर्व करून घेऊया। थँक यू फॉर वॉचिंग। प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब। बाय बाय।